अजूनही वेळ गेलेली नाही. अयोध्येत पुन्हा जा. माझी जागा तर माझ्या स्वामींचे हृदय आहे. जिथे माझे स्वामी तिथे त्यांची जागा. ठीक आहे. ते बघा, स्वर्णमृग, स्वर्णमृग, सोन्याचे हरिण. असं हरिण अयोध्यात कोणी नसेल पाहिलं. मला ते घेऊन द्याल? ठीक आहे, पण एका अटीवर. कोणती अट? तू आता घरी जा. मी आणतो हरणाला. बघा हा. होय. ठीक आहे, येते मी.